नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे तेंडलीची भाजी। तेंडलीची भाजी तर हे बघा, तेंडली मी अशी बारीक अशी कापून घेतली आहे उभी, आणि त्याला मी पाण्यात भिजत ठेवली होती कारण की ती चिकट असते। तर मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे। आता 1 चमचा राई टाकणार आहे, अर्धा चमचा जिरा। हे चांगलं तडतडलं की हिरवी मिरची टाकूया। मी आज हिरवी मिरची घालून भाजी बनवत आहे। त्यामध्ये मी आता अर्धा कांदा टाकणार आहे, चिरलेला बारीक एकदम। अर्धा टोमॅटो, तो पण बारीक चिरलेला। आता त्याला आपण चांगल्यापैकी मिक्स करून घेणार आहे। मीठ टाकल्यामुळे कांदा लगेच शिजतो, म्हणून त्याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकत आहे। थोडं आपण हिंग टाकूया त्यामध्ये, त्याने चांगली टेस्ट येते। त्याला आपण चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया। अर्धा चमचा हळद टाकूया, धना पावडर अर्धा चमचा, त्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा टाकणार आहे। त्याला आपण चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे सर्व आपण स्लो गॅसवरतीच त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तर त्यामध्ये मी तेंडली टाकणार आहे। त्यामध्ये तेंडली टाकली, आता मी त्याला चांगल्यापैकी मिक्स करणार आहे। भाजीवरती मी झाकण ठेवून चांगल्यापैकी स्लो गॅसवरती शिजवून, आता मी याला 5 मिनिटं शिजवून घेणार आहे। आता ती भाजी वाफेवर शिजवून घेणार आहे, त्याच्यामध्ये मी पाणी टाकणार नाही आहे। चमचा किचन किंग मसाला टाकणार आहे, 1 चमचा कसुरी मेथी टाकणार आहे। तर त्याला आपण चांगल्यापैकी मिक्स करून घेणार आहे। ही बघा, आपली तेंडलीची भाजी तयार आहे। आणि ही बघा, तुमची तेंडलीची भाजी तयार आहे। तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये करून सांगा की तुम्हाला कसं वाटलं।